Hello students, let's learn chapter number 8, memory. 8.2 measurement of memory. Measurement of memory has three ways. There are major ways of measuring memory. See the first, recall, means pratyavahan. Recall is the retrieval of information from our LTM with few or no cues. प्रत्याहन म्हणजे कोणत्याही स्मरण चिन्हांशिवाय अध्ययन केलेल्या साहित्याचे स्मरण करणे होय. The easy type questions which appear in your exam is the example of recall. दीर्घ उत्तराचे प्रश्न जे आहेत तुमच्या परीक्षेमध्ये येतात ते यामध्ये तुम्हाला आठवण लिहायचे असतात. Recall involves remembering a fact, event or object that is the not currently physically present and the required direct uncovering of the information from memory. आणि याच्यामध्ये प्रत्यावानामध्ये तथ्य, घटना किंवा गोष्टी ज्या आत्ता तुमच्या समोर नाहीत त्या तुमच्या स्मृतीतून उलगडल्या जातात. Murdoch in 1962 did not experiment to check the recall of the subject. मर्डॉक यांनी त्यांच्या सहभागींचे प्रत्याहन तपासण्यासाठी काय केला? एक प्रयोग केला, एक्सपेरिमेंट केला. ही आस्क सब्जेक्ट टू लर्न अ लिस्ट ऑफ वर्ड्स. आणि त्याने काय केलं? एक लिस्ट वाचायला विद्यार्थ्यांना दिली, शब्दांची यादी पाहण्यास दिली. लॅटर दे रिकॉल वॉज टेस्टेड बाय अ फ्री रिकॉल मेथड. आणि त्याच्यानंतर मुक्त प्रत्याहन पद्धतीने त्यांची स्मृती तपासण्यात आली. मुक्त प्रत्याहन म्हणजे काय? की देर इज अ नो सिरियल. तुम्हाला जसे आठवतील तसे. सपोज यू हॅव गिवन अ 10 वर्ड्स लिस्ट अँड यू हॅव टेल युअर एक्सपेरिमेंटर विच नॉट सिरियली बट तुम्हाला जशी आठवेल त्या पद्धतीने तुम्ही ते वर्ड सांगायचे असतात. देर इज अ नो सिरियल. तिथं काही क्रम नसतो. दॅट इज कॉल्ड फ्री रिकॉल. लास्ट फ्यू रिकन्सी अँड द वर्ड्स परमनंटली बट दे गॉट कन्फ्यूज विथ द वर्ड्स इन द मिडल पार्ट. म्हणजेच काय? तर मर्डॉकना काय आढळलं या एक्सपेरिमेंटमधून? तर मर्डॉक फाउंड दॅट द सब्जेक्ट कोल्ड रिकॉल फर्स्ट फ्यू प्रायमरी इफेक्ट अँड द लास्ट फ्यू recency effect words permanently but they got confused with the word in the middle part. मर्डॉक यांच्या प्रयोगामध्ये त्यांना असं आढळून आलं की सुरुवातीचे व शेवटचे शब्द सहभागी जे आहेत प्रयोगामध्ये झालेले तर त्यांना सांगता आले, परंतु मधले जे शब्द आहेत तर त्याच्यामध्ये थोडेफार ते सहभागी जे आहेत तर त्यांचं कन्फ्युजन झालं. त्याच्यामध्ये त्यांना ते सांगता येत नव्हते. मिडल पार्ट इज कन्फ्युजिंग. रिकॉल इज पण याला काय म्हटलं जातं की या प्रत्यय सानुक्रमाने प्रायमरी इफेक्ट, प्रायमसी इफेक्ट म्हणजे प्राथमिकता परिणाम आणि रिसेन्सी इफेक्ट म्हणजे न्यूनता परिणाम आणि सिरियल पोझिशन इफेक्ट म्हणजे क्रमिक स्थान परिणाम असं त्याला याच्यामध्ये म्हटलं जातं. रिकॉल इज ऑफ 2 टाईप्स. प्रत्यावानाचे 2 प्रकार पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. फ्री रिकॉल. फर्स्ट, फ्री रिकॉल. इट इज रिकलेक्शन ऑफ द आयटम्स इन द लिस्ट विदाउट इट्स सिरियल ऑर्डर्ड. याच्यामध्ये यादीतील गोष्टी क्रमाने आठवतात का? किंवा प्रत्येक प्रत्यावानापेक्षा मुक्त प्रमाण हे नेहमी काय असतं? सुलभ असतं. मेमरी फॉर फ्री रिकॉल इज ऑलवेज द बेटर दॅन इफ द सब्जेक्ट आर आस्क्ड टू रिकॉल इन द सिरियल ऑर्डर. क्रमिक प्रत्यावानापेक्षा मुक्त प्रत्यावान सोपं असतं कारण त्याच्यामध्ये सिरियल किंवा कुठलाही क्रम आणि प्रयुक्ताला किंवा सहभागींना सांगण्याचं बंधन नसतं. फ्री रिकॉल इज इफेक्टिव्ह इन स्टडिंग प्रायमरी इफेक्ट अँड द रिसेन्सी इफेक्ट. प्रायमरी याच्यामध्ये काय केले जातात? 2 परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. प्राथमिक परिणाम हे मुक्त प्रत्यावानात परिणामकारक असतात. Primary effect occurs when the subject is able to recall items which are the represent at the starting point of the list, and the recency effect occurs when the subject is also to recall the items which are the presented at the end. Example of free recall is we may listen to lecture and afterwards recall few important points irrespective of the order is which way they were presented. यादीचे अध्ययन करण्यासाठी सुरुवातीचे जे घटक आहेत आणि ते शेवटचे घटक जे आहेत ते लवकर लक्षामध्ये राहतात असं आपल्याला याच्यामध्ये म्हणता येईल. सिरियल रिकॉल. क्रमिक प्रत्यावाहन. Here material is the recalled is the exact order in which is
वॉज प्रेझेंटेड. जे अध्ययन साहित्य सादर केलेले असते ते क्रमवार असतील तर अध्ययन काय होतं, सुकर होतं किंवा सुलभ होतं. फॉर एक्झाम्पल, इफ यू आर वॉच अ डान्स शो अँड इफ यू आर आस्क अबाउट हू प्रेझेंट द फर्स्ट अँड हू वॉज सेकंड परफॉर्मर अँड सो ऑन, हिअर युअर आन्सर विल बी इन सिरियल ऑर्डर. When you solve a mathematical problem like 2 plus 2 is equal to 4, 4 multiplied by 4 is equal to 16, you are doing step one after the other, so it is the serial recall. सुरुवातीला तुम्हाला जे शब्द आठवतात, तुम्ही एखादा डान्स शो बघत असाल तर सुरुवातीला कोणाचा डान्स झाला, शेवटला कोणाचा डान्स झाला हे अधिक चांगल्या लक्षामध्ये राहते आणि या ठिकाणी आपल्याला क्रमाचा परिणाम पाहायला मिळतो. Recall is the greatly affected by the emotion and motivation at the time of the learning and the subsequently at the time of the retrieval also. प्रत्यावहन जे आहे तर ते greatly affected by the emotion and motivation, भावना आणि प्रेरणा त्याच्यामध्ये महत्त्वाच्या असतात आणि टाइम लर्निंग अँड द सबसिक्वेंटली ॲट द टाइम ऑफ द रिट्रायवल अल्सो. सी द 8.2.2 recognition. Second type of measurement of memory is recognition. In this method, the individual has the point out or the recognize previously learned the material which is presented to him in the different contexts. प्रत्याभिज्ञानामध्ये पूर्वी अनुभवलेल्या ज्या वस्तू आहेत, व्यक्ती आहेत किंवा गोष्टी इतर ठिकाणी दिसल्या तर त्यांना ओळखणे, that is called the recognition. The already learned material is presented and the learner has the recognized it. It becomes the related easier than the recall method. रिकॉल प्रत्यावहन पद्धतीपेक्षा प्रत्याभिज्ञान हे जे आहे तर ते सोपं आहे, कारण तिथं फक्त काय करायचं आहे, ओळखायचं आहे, आठवून लिहायचं नाही. युजली स्कोअर ऑफ मेमरी बाय रिकॉग्नाइज मेथड इज मोर दॅन रिकॉल मेथड. एक्झाम्पल, मल्टिपल चॉईस क्वेश्चन ऑर द मॅच द कॉलम्स. बहुपर्यायी, उदाहरणार्थ बहुपर्यायी प्रश्न, जोड्या लावा, चुकीबरोबर ओळखा, हे प्रश्न या रिकॉग्निशन मेथडमध्ये विचारले जातात. आधीच अभ्यासलेल्या गोष्टी विद्यार्थ्यांसोबत आल्यामुळे प्रत्याभिज्ञान हे प्रत्याभिज्ञापेक्षा कसं जातं, सोपं जातं. म्हणजेच काय की विद्यार्थ्यांना आठवण्यापेक्षा ओळखणं जास्त सोपं जातं असं आपल्याला म्हणता येईल. मेजरमेंट ऑफ मेमरीज थर्ड टाईप, रिलर्निंग, पुनराध्ययन. The measurement of retention by the measurement how much the faster one learned a previous learned material after and the interval of time. एका विशिष्ट काळानंतर व्यक्ती किती जलदरित्या आधीचे अध्ययन केलेल्या गोष्टी आठवू शकते हे या स्मृतिमापनाच्या पद्धतीमध्ये पाहिलं जातं. द कंपॅरिझन ऑफ द रिटेन्शन स्कोअर ॲट द टाइम ऑफ द फर्स्ट लर्निंग अँड द सेकंड लर्निंग शोज दॅट देर इज इम्प्रूव्हमेंट in term of the time. Number of trials taken. Thus, by relearning, there is a saving of the time taken to learn the same material. याच्यामध्ये आपण पुनराध्यात मूळ अध्ययनापेक्षा कमी प्रयत्न व वेळ लागतो. लागणारा वेळ आणि प्रयत्नांची संख्या याच्यावरून काय केला जातो, स्मरण गुणांक काढला जातो. दिस मेथड इज ऑल्सो नोन ॲज द सेविंग मेथड. याच पद्धतीला बचत पद्धती असंही म्हटलं जातं. द सेम मटेरियल इज द लर्न बाय द सेम सब्जेक्ट अप टू द सेम लर्निंग criterion on two different occasions separated by the sometimes interval. पुनराध्ययनात प्रयत्नाची आणि वेळेची बचत होते आणि म्हणून याच पद्धतीला काय म्हटलं जातं, सेविंग मेथड, बचत पद्धती असं म्हटलं जातं. इट मेजर्स द मेमरी बाय द कंपेरिंग विच इन्क्लूड द परफॉर्मन्स ऑन द सेम टास्क ऑन टू डिफरंट ओकेजन्स. आणि याच्यामध्ये काय दिलं जातं, सेम टास्क दिला जातो पण 2 टाइम्समध्ये ते दिलं जातं आणि दॅट इज वाय दिस मेथड इज कॉल्ड ॲज सेविंग मेथड. सी द 8.3 सम फेनोमेना रिलेटेड टू द मेमरी. मानवी स्मृतीशी निगडीत आणखी काही संकल्पना आहेत. की 8.3.1 फ्लॅशबल्ब मेमरी, की ज्याला आपण प्रकाश झोत स्मृती असं म्हटलेलं आहे. कॅन यू रिमेंबर वेअर यू वेअर अँड व्हॉट यू were doing when you first learned about the earthquake of the tsunami taking place? If you can, you now have the flashbulb memories, a term coined by the Brown and the Kulik. एखाद्या भूकंपाची किंवा सुनामीची बातमी तुम्ही ऐकली तेव्हा तुम्ही कुठे होता किंवा काय करत होता
ते तुम्हाला आठवते का? या गोष्टी तुम्हाला तपशीलवार आठवत असतील तर त्या स्मृतींना आपण काय म्हणू शकतो? दॅट इज कॉल्ड अ फ्लॅशबल्ब मेमरी, अ टर्म कॉइन्ड बाय द ब्राउन अँड कुलिक. ही जी संकल्पना आहे ती ब्राउन आणि कुलिक यांनी 1977 मध्ये सांगितलेली आहे. फ्लॅशबल्ब मेमरीज आर द विविड मेमरीज ऑफ व्हॉट वी वेअर डुईंग ॲट द टाइम ऑफ अन इमोशन प्रोवोकिंग इव्हेंट बिकॉज दे सीम टू बी preserved in the autobiographical memory in the considerable detail and almost like a photograph. फ्लॅशबल्ब मेमरी किंवा सुस्पष्ट स्मृतीमुळे ऐतिहासिक किंवा व्यक्तिगत प्रसंग घडत असताना ती व्यक्ती नेमकी काय करत होती हे आपल्याला, अशा गोष्टींची धारणा आपल्याला तपशीलवार एखाद्या फोटोग्राफप्रमाणे आठवते, डिटेलमध्ये आठवते, डिटेल ऑलमोस्ट लाईक अ फोटोग्राफ. Flashbulb memories illustrate a more general phenomena about the memory. Expressional memories are the easily retrieved. आणि एखाद्या फोटोप्रमाणे आपल्याला जतन केलेली जी तपशीलवार स्मृती आहे ती आठवते आणि या स्मृतीमुळे महत्त्वाचे प्रसंग आपल्याला काय होतात? एक्सप्रेशनल मेमरीज आर द इझिली रिट्रायर्ड आणि आपल्याला सहजपणेमध्ये ते आठवतात. 8.3.2 टिप ऑफ द टंग फेनॉमेना, अगदी जिभेच्या टोकावरची स्मृती हा एक स्मृतीचा प्रकार आहे की वन वे हे टू स्टडी द ऑर्गनायझेशन ऑफ द इन्फॉर्मेशन इन लॉंग टर्म मेमरीज. Long-term memory is to see what happens when we search through our library of the experiences to retrieve a memory. कोणत्याही माहितीचे आधी वर्गीकरण करून ती स्मृती दीर्घकालिक स्मृतीमध्ये साठवली जाते आणि एखादी स्मृती शोधताना हे सर्व ठिकाणचा शोध घ्यावा लागतो. यामध्ये एखादे परिचित नाव जर असेल तर ते आपल्याला सहज आठवते. मीन्स suppose you are trying to retrieve a person's name but you cannot remember it. This name is on the tip of the tongue but you can't recall it. यामध्ये एखादे परिचित नाव किंवा ठिकाण आपण आठवण्याचा प्रयत्न करतो आणि ही नावे अगदी जिभेच्या टोकावर असतात किंवा ओठापर्यंत आलेली असतात पण आपल्याला ती आठवत नाहीत. The name is one of the tip of the tongue but you can't recall it. For example, if you want to recall a name XYZ, instead of this name you may utter the similar names starting with the same letters and they having the nearly similar names. So tip of the tongue phenomena is the evidence for the organization of long term memory. या स्मृतीच्या प्रकारामध्ये आपल्याला एखादे परिचित नाव असेल किंवा ठिकाण असेल तर त्याच्याशी ते नाव आपल्याला आठवत नाही. XYZ व्यक्तीचं नाव आपल्याला आठवण्याचा प्रयत्न करतो पण ते आपल्याला आठवत नाही. फॉर एक्झाम्पल, दिवेकर हे जर नाव आपल्याला आठवायचं असेल तर त्याच्या सिमिलर असणारे जे आडनाव आहे तर ते आपल्याला आठवतात. फॉर एक्झाम्पल, आपल्याला देवकर आठवेल, दिवाकर आठवेल, पण दिवेकर हे नाव काय आपल्या लवकर लक्षात येत नाही. दॅट इज कॉल्ड द टिप ऑफ द टंग फेनॉमेना. सी द 8.4 forgetting. All these are the experiences. Think जर activity number 5, think of the following situation. Have you ever experienced the feeling that you had studied well before the exam but you did not remember the answer in the exam? After a long time you meet your old schoolmate but you don't remember his name. You hear your favorite song tune but you don't remember the words. तुम्ही जेव्हा परीक्षेची ते पूर्ण तयार केलेली असेल सुद्धा परीक्षेच्या काळामध्ये तुम्हाला काही आठवत नाही. तुमच्या शाळेतला मित्र, आफ्टर अ लॉंग टाईम यू मीट युअर ओल्ड स्कूलमेट, तुमच्या शाळेतल्या मित्राला तुम्ही भेटलात पण त्याचं नावही तुम्हाला आठवत नाही. यू हिअर युअर फेवरेट सॉन्ग, तुम्ही तुमचं आवडतं गाणं ऐकता त्याची ट्यून ऐकता बट यू डोंट रिमेंबर द वर्ड्स, पण तुम्हाला त्याचे काय आठवत नाहीत, शब्द आठवत नाहीत किंवा त्याची चाल तुम्ही ऐकता पण त्याचे वर्ड्स तुम्हाला आठवत नाहीत. All these are the experiences of the forgetting. Let's understand now what is the forgetting. हे सगळे अनुभव विस्मरणाचे आहेत आणि आपण पाहणार आहोत की विस्मरण म्हणजे नेमकं काय. Forgetting is simply the inability to remember the things which we want to remember at the moment. आपल्याला हवी असणारी माहिती गरजेच्या वेळी आपण आठवू शकत नाही. दॅट इज कॉल्ड विस्मरण, म्हणजेच त्याला काय म्हटलं जातं, फॉरगॉटिंग. विस्मरण म्हणजे काय नेमकं तर in other words, forgetting is the failure to retrieve the material from our long term memory which we had already stored. विस्मरण म्हणजे आपल्या दीर्घकालीन स्मृतीमध्ये साठवलेल्या माहितीचे प्रत्यानयन करण्यामध्ये आलेले अपयश.
व त्यामुळे येणारे वैफल्य, फ्रस्ट्रेशन. द पायनियर ऑफ द एक्सपेरिमेंट ऑफ द फॉरगॉटिंग वॉज द हर्मन एबिंगहॉस. विस्मरणाबाबतमध्ये हर्मन एबिंगहॉसने स्वतःवर प्रयोग केलेला आहे. द पायनियर ऑफ एक्सपेरिमेंट्स ऑन द फॉरगॉटिंग वॉज द हर्मन एबिंगहॉस. हियर इज द objective type question we have asked in your annual exam. The pioneer of the experiments on the forgetting was dash dash. The pioneer of the experiments of the forgetting was Hermann Ebbinghaus. Here is the objective type based question. He created several lists of the nonsense syllable. आणि त्याने काय केलं आहे, हर्मन एबिंगहॉसने स्वतःवरच प्रयोग केलेत आणि निरर्थक जे शब्द आहेत, नॉनसेन्स सिलॅबस, अर्थपूर्ण नाही, अर्थपूर्ण नसणारे, निरर्थक. नॉनसेन्स सिलॅबस इज सेट ऑफ द 3 अल्फाबेट्स 2 ऑन बोथ द साइड्स आर द कन्सोनेंट अँड मिडल वन इज द वॉवेल लाईक GEX. त्यांनी निरर्थक शब्द जे तयार केले तर त्या निरर्थक शब्दामध्ये 3 अक्षरी शब्द त्यांनी निरर्थक तयार केले. मग 3 अक्षरांचे म्हणजे नेमके कसे, तर 2 व्यंजनं, बाजूचे 2 व्यंजनं आणि मधलं एक वॉवेल म्हणजे काय, स्वर. फॉर एक्झाम्पल GEX, WOL, MUV, etc. and learn it. He checked his own recall at the various periods of time. He found out that he forgot most of the whatever he had learned in first. He found out that he forgot the most whatever he had learned in the first 20 minutes, 40%. Following that, after 1 hour, 20%, till 9 hours, 10%. Again, the forgot further after 1 day, and he recalled only around 30% of the material he had learned. स्मृतीवरचे त्यांनी स्वतःवर जे प्रयोग केले त्या प्रयोगामधून त्याला असं जाणवलं की 1 तास 20 मिनिटात विसरून गेले होते तर 40%, त्यानंतर 1 तासाने जेव्हा रिट्रायवल घेतलं गेलं 20% अँड 9 हावर्सने जेव्हा घेतलं गेलं 10% विस्मरण झाले होते. त्याच्यावरून आपल्याला असं म्हणता येते पहा की आफ्टर दिस इज द रिकॉल वॉज द स्टडी फॉर अ लॉंग पिरियड टाईम. द एक्सपेरिमेंट प्रूव्ह दॅट वी फॉरगॉट मोस्ट ऑफ द थिंग्स वी लर्न इन शॉर्ट स्पॅन. देअरफॉर त्या तपासणीत तेव्हा आपल्याला असं म्हणू शकतो की या प्रयोगामधून असं सिद्ध होतं की आपण जे शिकतो ते अल्पकाळातच काय केलं जातं, विसरलं जातं. देअरफॉर यू शूड रिवाइज द स्टडी मटेरियल ऑन द सेम डे अगेन अँड वेन यू फिनिश स्टडिंग इन टू अवॉइड फॉरगॉटिंग. म्हणजेच काय की आपण जो घटक शिकलो आहे मग तो केमिस्ट्रीशी रिलेटेड असेल, मग तो बायोलॉजीशी रिलेटेड असेल किंवा मॅथ्सशी रिलेटेड असेल, हिंदीशी रिलेटेड असेल, सोशल सायन्सशी रिलेटेड असेल, इंग्लिशशी रिलेटेड असेल, कुठल्याही सब्जेक्टशी रिलेटेड असू द्या, जर एक घटक आपण शिकलो आहे आणि तो जर आपण 24 तासाच्या आत रिलर्न केला तर तो दीर्घकालीन स्मृतीमध्येच म्हणजेच लॉंग टर्म मेमरीमध्ये जातो आणि तो दीर्घकाळ स्मरणामध्ये राहतो. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला, जो घटक तुम्ही शिकलाय तो जर 24 तासाच्या आत रिलर्न केला, रिहर्सल केली, त्याची उजळणी केली, त्याचा प्रॅक्टिस केला, सराव केला तर तो तुमच्या दीर्घकालीन स्मृतीमध्ये जातो आणि परीक्षेच्या वेळेमध्ये तुम्हाला तो पटकन जसाच्या तसा आठवू शकतो.